नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। 57 कोटींच्या नळपाणी योजनेचं काम चुकीच्या पद्धतीनं, नगरसेवक देव्या सूर्याजींचा आरोप। कोकण रेल्वेत काम करणाऱ्या 15 तरुणांवर बेरोजगारीची टांगती तलवार। आणि जिल्ह्यात महाशिवरात्रीचा उत्साह। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्ह्यात आपली संघटना मजबूत असल्याचं शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी सांगितलंय। पाहूयात। उपस्थित सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय भाई केसरकर साहेब, माझे मित्र सचिनजी वालावलकर, उपस्थित सर्व नवनिर्वाचित विजयी उमेदवार। भाई, एक मला सांगायचं म्हटलं तर एक चांगली गोष्ट आहे की आपण 19 या मतदारसंघामध्ये 19 पंचायत समित्या लढवल्या आणि त्यापैकी आपल्या 12 पंचायत समिती या निवडून आल्यात आणि एक अपक्ष, असे आम्ही 19 पैकी 13 पंचायत समितीवर विजय मिळविला। आणि कोणत्या परिस्थितीत विजय मिळवला हे सर्व पत्रकार बंधूंना पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे। त्याच्यामुळे मी मनापासून पहिल्यांदा सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो। त्याशिवाय 3 जिल्हा परिषद आपण 7 जिल्हा परिषदा लढवल्यात आणि त्याच्यातल्या 3 जिल्हा परिषद आपल्या आल्यात आणि 2 ठिकाणी निसटता पराभव झाला। एक आंबोली या ठिकाणी 300 मतांनी सीट गेली, हे फक्त असे निसटते पराभव झाले। तसेच आपल्या वेंगुर्ल्यात सुद्धा निसटता पराभव झाला। जिल्हा परिषद सुद्धा कोणत्या परिस्थितीत लढली हे सर्वांना श्रुत आहे। पण मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की आपली संघटना मजबूत आहे। आपण जी संघटना उभी केली तुमच्या नेतृत्वाखाली, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली संघटना उभी केली, अशा परिस्थितीत लढून जर एवढ्या 13 सीट पंचायत समितीच्या आणि 3 जिल्हा परिषद काढू शकतात तर आपली संघटना निश्चितपणे मजबूत आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच ही संघटना मजबूत आहे। तुमचे आशीर्वाद आम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहेत। मी जास्त काही बोलणार नाही, कारण सगळ्यांनी आता ग्राउंडवर उभं राहून, ग्राउंडवर फिरून हा विजय प्राप्त केलेला आहे। त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काही सांगणार नाही। तुम्ही सगळेजण जवळजवळ 1 महिना काम करून आज तुम्ही विजयश्री खेचून आणलेले आहेत। ह्या विजयश्रीला आणि आज भाई जे तुमचा सत्कार करतील त्यांनी त्याला आणखी बळ येईल आणि भविष्यात येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका आहेत, भले ते 6 महिन्याने असू दे, त्या पण आपल्याला कोणत्या परिस्थितीत निवडून आणायचे आहेत आणि तुमच्या जीवावरच या निवडून येतील। आणि आम्हाला निश्चितपणे जशी आता भाईने साथ दिली तशी ग्रामपंचायत निवडणुकीला सुद्धा निश्चितपणे भाई साथ देतील आणि आपल्याला विजय खेचून आणायचा आहे। तुम्हाला मी एवढंच सांगेन, बाकी कुठच्या जरी गोष्टी असल्या तरी जर आपली संघटना मजबूत असली तर या गोष्टीवर मात करू शकतो। हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे। संघटना मजबूत पाहिजे। आईने एकदा बोलताना मला बोलले होते, बाईंबरोबर मी इलेक्शन पिरियडमध्ये आलो होतो तर सूरज पर उपस्थित होते। संजू, एक चिवट संघटना किंवा चिवट कार्यकर्ते तयार झाले पाहिजे, त्यांना बाकी काही माहिती असल्यामुळे आपला पक्ष आणि आपण आणि आपली पक्ष संघटना कशी मजबूत करावी हे बाईंनी मला 1 महिन्यापूर्वी या इलेक्शन पिरियडमध्ये सांगितलं होतं। बाई, मी त्याचं निश्चितपणे येणाऱ्या काळात एक नवीन संघटना, परत आपली संघटना आहेच पण ते अधिक मजबूत करण्यासाठी सुद्धा मी निश्चितपणे तुमच्या आशीर्वादाने प्रयत्न करीन। आणि भाई, एक तुम्हाला सांगायचं आहे, आपली ती महिन्यांची मुलगी आहे श्रुती गुरव म्हणून, तिचा महाराष्ट्रात सत्कार झाला। तिने एक प्रोडक्ट बनवलं आणि तिला त्या पुस्तक नाव दे असू द्या स्वतःबरोबर तिचा एक सत्कार व्हावा। आपली सावंतवाडीची सुकन्या आहे, ते आपलं सावंतवाडीचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, हे तिचा एक सत्कार व्हावा यांच्याबरोबर अशी तुम्हाला मी विनंती करतो। सर्वांना एवढंच सांगायचं आहे, भाईंचे आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी आहेत, राहतील। या निवडणुका आपण चांगल्याच म्हणू, कोणी काही म्हणू दे, आपण 7 जागा लढवल्या, 3 जागा झेडपीआय जिंकल्या, 13 जागा आपण पंचायत समितीला काढल्या। हे काय त्या परिस्थितीत लढून हे सोपं नाही, ही संघटनेच्या जीवावर आम्ही केलेलं आहे। त्याच्यामुळे निश्चितपणे परत सांगतो, हे सर्व बाईंच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवल्या। पुढच्या ज्या ग्रामपंचायतीतील बाई असंच यश, त्याच्यापेक्षाही जास्त यश तुमच्याकडे आम्ही घेऊन येऊ, यश एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांचं माजी मंत्री दीपक केसरकर यांनी अभिनंदन केलं आहे। पाहूयात।
महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर गर्दीनं फुललेलं पाहायला मिळालं. पाहूयात. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आजपासून जत्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक भक्तगण दाखल झालेले आहेत. या ठिकाणी कुणकेश्वर चरणी जे आहे ते भाविक दर्शनासाठी येत आहेत. मोठ्या संख्येने जे आहेत भाविक या ठिकाणी आलेले आहेत. ठिकठिकाणच्या गावातून महाराष्ट्रातील इतर ठिकाणी देशी विदेशी देखील भाविक या ठिकाणी जत्रोत्सवात येऊन या ठिकाणी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी येत आहेत. मी आज सध्या मुंबईवरून आलो महेंद्रवरून राहतो तळेबाजार. मी दरवर्षी या दर्शनासाठी येतो. हे काय जागृत देवस्थान आहे त्या कारणाने एकदम मस्त निसर्ग प्राचीन मंदिर आहे ना शंकराचं. आणि बरं वाटतं तेव्हा दर्शन लाईन लावून दर्शन घेतलेलं बरं ऐकलं आमचं आता दर्शन. आता तुम्ही कोण कोण आला इथे? म्हणजे फॅमिली आहे आपली मुंबईवरून गाडी घेऊन आलो. रात्री या ठिकाणी आपले जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी प्रथम पूजेचा मान घेतला. सुप्रिया ढोलनिसे यांनी आज प्रथम पूजेचा मान घेतला. त्याचबरोबर या ठिकाणी दीपकभाई केसरकर या ठिकाणी आले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून देखील मान्यवर देखील या ठिकाणी पूजेसाठी येणार आहे. कोकण सात लाईव्ह साठी नागेश सुकंडे, देवगड. अलिबागमध्ये एका जमीन मोजणी दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या समोर स्थानिक शेतकरी आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पाहूयात. आम्ही घरात नाही तर संधी साधून आतमध्ये शिरता का तुम्ही? आम्ही नाही घरात चांगलं बोलतो. काहीच केलं नाही. काहीच केलं नाही. तुला माहिती नाही त्याची एवढी जागा आमची गेली तरी हे नाही. 12 कोटी जागा किती काढली? मी पद्धती सांगली. आम्ही नसताना आम्ही असताना केलं असत ना. आम्ही लग्नाला गेलो असताना तुम्ही बोललो याला माहिती नाही. नंतर बसून जाईल तुला. तू काय स्वतः समजला? तू स्वतः सांगितलं मी आलो फोन केला तुम्हाला. मी काय सांगणार नंतर बसू. कोण तू आतमध्ये जिल्ह्यातील आंबा काजू पीक यावर्षी सुद्धा धोक्यात आलं असून यामुळे बागायतदार वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. काजू आंब्याचा मोहर व्यवस्थित गेल्या वेळी काय परिस्थिती आहे? आंब्याचा यावर्षी मोहर चांगला आलेला. शेतकरी आम्ही सर्व आनंदित. म्हणजे डबल पीक आलेलं आणि बोन एवढी पडलेली की प्रत्येकाला नाही म्हटलं तरी 25-30 अशी फलधारणा होती मोहराला. पण आता दाट धुकं पडल्यामुळे एवढं म्हणजे आज एक फळ पण शिल्लक राहिलं. सामान काळे कुट्ट जाऊन तुडतुड्याचा औषध वगैरे आम्ही 6 फवारणे मारले. काही त्याचा उपयोग झालेला नाही. कारण काय असेल एकंदरीत जो काळा पडला मोहर त्याला काय कारण असेल? कारण म्हणजे जसा पाऊस पडतो तसंच म्हणजे धुकं पडलेलं आहे पूर्ण. आणि त्यामुळे सर्वांच्या बागा म्हणजे जळून खाक गेल्या. शासनाकडे काय मागणी असेल? शासनाकडे आमच्या हे करारचे साहेब बाबा आहेत काय करारवाल्याच्या असणार त्यांना तो इन्शुरन्स. पण आम्ही जे शेतकरी घेतो यांचे करार 5-5 वर्षाच्या अगोदर घेतो. त्यामुळे आम्हाला याचा फायदा काही होत नाही. आंबा बागायतदार आणि काजूची आज या ठिकाणी बघितलं तर नोव्हेंबर-डिसेंबर मध्ये आंब्याला किंवा काजूला मोठ्या प्रमाणात मोहर आला. आंब्याला बघितलं तर म्हणजे पान सुद्धा त्याचं दिसत नव्हतं. इतक्या प्रमाणात आंब्याला मोहर होता. आणि आज जर बघितलं आज जानेवारी संपून डिसेंबरची जानेवारी संपून फेब्रुवारीची 15 तारीख उलटली तरी आज कुठेच काही दिसत नाही. आंबा काय मोहरामध्ये त्याला सेटिंग झालं नाही आणि त्यामुळे आज परिस्थिती एकदम हलाखीची झालेली आहे. आणि आज संपूर्ण आंबा बागायतदार निराश आहे किंवा त्याच्या उत्पन्नाची मोठी चिंता होऊन राहिलेली आहे. काजूची परिस्थिती काय? काजूला खरं म्हणजे मोहर आल्यानंतर उष्णता लागते. परंतु यावर्षी अतिप्रमाणात थंडी किंवा सलग थंडी राहिल्यामुळे काजूला सुद्धा जे सेटिंग व्हायला पाहिजे किंवा फकं पडतात ती परिस्थिती न आल्यामुळे त्याला काजूला सुद्धा एक 20-25% पर्यंतच उत्पादन आहे. आपलं नाव? माझं नाव विलास ठाकूर.
महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी राहणार मठ, तालुका वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग. तिरोडमेढेच्या श्री नागनाथ मंदिरात भक्तीचा जनसागर उसळलेला पाहायला मिळाला. पाहूयात. पालकमंत्री नितेश राणे यांनी श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन घेत पूजा केली. असलेल्या जिल्हा परिषद सदस्य लोके मॅडम, आमचे संदीप काका, मनोज रावराणे, उपस्थित असलेले आमचे माजी आमदार सन्मान्य अजित गोष्टी साहेब, आमच्या भारतीय जनता पक्षाचे मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य मुंबईजी, सन्मान्य आमचे बाळा खडपेजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्टचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि म्हणजे सर्व तरुण मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या श्रीदेव कुणकेश्वर त्या यात्रेला भेट देण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. गेली 10 वर्ष या भागाचा आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी श्रीदेव कुणकेश्वरचा आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित असतो. या वर्षी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुणकेश्वराचा आशीर्वाद घेऊन आज इथे
आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित झालेला आहे. दरवर्षी या कुणकेश्वर यात्रेला येणं हे लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य पलीकडे माझी जी श्रद्धा श्री कुणकेश्वर आहे ते नजरेसमोर ठेवून मी आवर्जून इथे उपस्थित येत असतो. इथे आल्यानंतर या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या पूर्ण प्रवासामध्ये श्रीदेव कुणकेश्वरचा फार मोठा हात आहे किंवा आशीर्वाद आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या भागाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय खासदार सन्माननीय राणेसाहेब असतील किंवा आज या सरकारचा मंत्री म्हणून या भागाच्या विकासासंदर्भात कुठलीही अपेक्षा त्या भागाचे सरपंच लोकप्रतिनिधी या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून सातत्याने माझ्या संपर्कात असतात आणि जेव्हा त्यांनी कुठली मागणी केली आहे तेव्हा त्यांना कधीच खाली हात मी परत पाठवलेला नाही. आणि म्हणूनच या भागाला या पूर्ण आमच्या देवस्थानाला असो या पूर्ण परिसराला येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त निधी देऊ आपण या भागाचा विकास येणाऱ्या भक्तांना इकडच्या सुविधा कशा मिळता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आतापर्यंत पाऊल टाकत आलेलो आहे. याही वर्षी या नियोजनामध्ये पालकमंत्री म्हणून मी इथं उपस्थित होतो पण सातत्याने या पूर्ण या भागाच्या या यात्रेच्या नियोजनामध्ये आमच्या सिंधुदुर्गच्या कलेक्टर असो आमचे एसपी असो आणि प्रशासनाचे सगळेच अधिकारी एकत्र मिळून आज ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी जे काही योगदान त्यांनी दिलेलं आहे जे काही मागण्या त्यांनी सगळ्यात पूर्ण केलेल्या आहेत त्यासाठी या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा आवर्जून देईल. शेवटी हा भाग या इकडे येणारा प्रत्येक जो भक्तगण आहे ते फार आस्थेने आणि फार अपेक्षेने इथे येतो. कोकणाची काशी म्हणून आमच्या या श्रीदेव कुणकेश्वरची ओळख आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात राणेसाहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारच्या जास्तीत जास्त निधी आणि जास्त मदत या भागाच्या विकासाला देण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. जसा मी उल्लेख केलाय की सातत्याने या ट्रस्टचे अध्यक्ष असो आणि सगळेजण माझ्या संपर्कात असतात. वारंवार जे काही मागण्या असतात ते माझ्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून तसं आमच्या सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम संवाद असल्यामुळे मला सगळ्याच गोष्टी इथे माहिती आहेत. काय करायचं आहे पुढचे 5 वर्ष अजून कुठला विकास करायचा अजून कुठल्या अजून सुविधा उद्योग पूर्ण करायच्या आहेत सगळ्या गोष्टींचा जाणीव असलेला मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात जसं आपण देशामध्ये काशी विश्वनाथ असो की उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर असो त्या ह्या सगळ्या धर्मस्थळांना ज्या पद्धतीने महत्व आहे त्याच धर्तीवर आमच्या ह्या कुणकेश्वरचं पण महत्व वाढवण्यासाठी जी निधीची ताकद उभी करण्याची गरज असेल ती निश्चित पद्धतीने केली जाईल हाही विश्वास मी या निमित्ताने देणार आहे. परत एकदा सन्मान्य राणेसाहेबांकडून राणे कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्यांकडून आपल्या सगळ्या जणांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. कुणकेश्वर परिसराचा नियोजनबद्ध आणि सर्वांगीण विकास करणं ही माझी जबाबदारी असल्याचं पालकमंत्री नितेश राणेंनी सांगितलं आहे. पाहूयात. दरवर्षीप्रमाणे त्या श्रीदेव कुणकेश्वरचे दर्शन घेण्याचा घेतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी मिळते. या भागाच्या लोकप्रतिनिधी मी गेल्या 6 वर्षापासून करतो. ही माझी 3री टर्म आहे आणि दरवर्षी या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही पण एकंदरीत तयारीपासून या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधा पर्यंत बघण्याचे सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्ट असो इकडचे सरपंच महोदय असो इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार
आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते. कारण का या यात्रेला, ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही, देशभरामध्ये आहे. आणि म्हणून देशाच्या कानकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहू. ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, आम्ही याच्या अगोदर 2 ते 3 वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, या यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेलं आहे, मेहनत करत आहेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेलं आहे. ह्या वर्षी ही यात्रा प्लास्टिकमुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत. आणि म्हणून ही यात्रा जी आमची श्रीदेव कुंकेश्वरची आहे, त्याचे धार्मिक आणि एकत्रित पूर्ण इतिहासाला इथे वेगळं महत्त्व असल्यामुळे या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो. आणि जे काही वातावरण एकत्रित दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जे काही प्रयत्न आहेत ते यशस्वी होत असताना दिसत. तर मगाशी भाषणांमध्ये एक उल्लेख आला की उज्जैनच्या धर्तीवरती आपण कुंकेश्वराचा विकास करणार. आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे, योजना आहे. त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते. आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुंकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढवत. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो. तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे. तर आपण एक ट्विट केलं आहे, काय सांगतो मला एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेशाध्यक्षांनी जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो आणि हिंदूद्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे. आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदूद्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे. आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, त्याला तुम्ही टिपू सुलतान, आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी 8,000 मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत. स्वतःच्या तोडणे 8,000 मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का? उलटं तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून त्यांना हे कडक इशाराच आहे की परत अशी कधी हिंमत केली तर शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील, मुश्किल करून टाकतील. आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने त्यांनी करू नये एवढं धमकीवजा इशारा मी त्यांना देतो. गुन्हा देखील दाखल झाला, दाखल झालाच पाहिजे.
कारण सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सावंतवाडी शहरासाठी मंजूर झालेल्या सुमारे 57 कोटीच्या नळपाणी योजनेचं काम चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याचा आरोप नगरसेवक देव्या सूर्यज यांनी केला आहे. सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सावंतवाडी शहरासाठी मंजूर झालेल्या सुमारे 57 कोटीच्या नळपाणी योजनेचं काम चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याचा आरोप नगरसेवक देव्या सूर्यज यांनी केला आहे. सूर्यज व नागरिकांनी चुकीच्या पद्धतीने होणारं काम बंद पाडलं. प्रभारी मुख्याधिकारी व नगर परिषद पाणी पुरवठा विभाग योजना प्रमुख देखील या कामाबाबत अनभिज्ञ असून योग्य पद्धतीनं काम सुरू करावं अशी मागणी सूर्यज यांनी केली आहे. सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा करणारी मेन लाईन ही जवळपास 55 वर्षांपेक्षा जुनी आहे. शहरातील वाढती लोकसंख्या व पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सावंतवाडी शहरासाठी मंजूर झालेली सुमारे 57 कोटींची नळपाणी योजना माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या प्रयत्नातून मंजूर झाली. मात्र सध्या चुकीच्या पद्धतीने हे काम सुरू आहे. नरेंद्र डोंगर व पाणेकुंड धरण इथपर्यंत ही मेन पाईपलाईन जाणार असून किमान पुढच्या 25 वर्षांची सोय यामुळे होणार आहे. परंतु नगर परिषद प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने काम होत आहे. खोदकाम योग्य पद्धतीने होत नसून भूमिगत असणारी 4ही पाईप एकावर एक अशा पद्धतीने घातले जात आहेत. हे पाईप एकावर एक न ठेवता वेगवेगळे असणं आवश्यक आहे. अन्यथा भविष्यात देखभाल दुरुस्ती दरम्यान कठीण होऊ शकतं व आर्थिक भूर्दंड देखील सोसावा लागू शकतो असं मत नगरसेवक सूर्यज यांनी व्यक्त केलं आहे. तसंच योग्य पद्धतीने काम होत नसल्याचं योजनेतील जाणकारांचंही मत असल्याचं त्यांनी नमूद केलं. या महत्त्वाच्या मेन पाईपलाईनचं काम चालू असताना नगर परिषदेचे कोणतेही अधिकारी कर्मचारी जागेवर हजर नसतात. बेभरवशाचा कारभार प्रशासनाचा चालू आहे. या कामाच्या मार्गदर्शनासाठी निवृत्त पाणी पुरवठा विभागाचे अनुभवी अधिकारी यांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक असताना नगर परिषद प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली काम होत आहे. त्यांना या कामाची माहिती नसल्याचं दिसतं. तसंच प्रभारी मुख्याधिकारी यांना याबाबत विचारलं असता ते देखील अनभिज्ञ दिसून आल्याचा आरोप सूर्यज यांनी केला आहे. शनिवारी माठेवाडा परिसरात होणारं काम त्यांनी रोखत पाणेकुंड धरणापर्यंत जाणारी मेन पाईपलाईनचं काम योग्य पद्धतीने करून पुढील काम करावं. तसं न झाल्यास त्या ठिकाणी काम थांबवण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. अन्यथा 57 कोटी रुपये पाण्यात जाण्याची भीती नगरसेवक सूर्यज यांनी व्यक्त केली आहे. सुकळवाडा येथील मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट कॉलेजच्या प्रथम वर्ष अभियांत्रिकी विभागातील राष्ट्रीय सेवा योजना युनिटतर्फे 13 व 14 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मालवणच्या समुद्रकिनारा आणि ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गवरती स्वच्छता मोहीम राबवून सामाजिक जबाबदारीचा आदर्श जपला आहे. सुकळवाडा येथील मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट कॉलेजच्या प्रथम वर्ष अभियांत्रिकी विभागातील राष्ट्रीय सेवा योजना युनिटतर्फे 13 व 14 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मालवणचा समुद्रकिनारा आणि ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग स्वच्छता मोहीम राबवून सामाजिक जबाबदारीचा आदर्श जपला. शिबिराच्या पहिल्या दिवशी मालवणमधील प्रसिद्ध चिवला बीच येथे स्वच्छता मोहीम राबवली. पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे किनाऱ्यावर जमा झालेला प्लास्टिक कचरा, काचेच्या बाटल्या आणि इतर टाकाऊ वस्तू स्वयंसेवकांनी एकत्रित केल्या. या मोहिमेतून केवळ परिसर स्वच्छता झाली नाही तर उपस्थित पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनाही पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. दुसऱ्या दिवशी शिवरायांच्या पराक्रमाची साक्षी देणाऱ्या ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग येथे स्वच्छता मोहीम घेण्यात आली. गडाच्या तटबंदीचा परिसर आणि पर्यटन मार्गावरील कचरा विद्यार्थ्यांनी गोळा केला. आपला ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आणि पर्यटन स्थळ स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकानं पुढाकार घेण्याची गरज असल्याचं यावेळी विद्यार्थ्यांनी अधोरेखित केलं. या यशस्वी उपक्रमासाठी संस्थेचे स्टाफ इंचार्ज सिद्धेश शिंदे, साई पवार, दीपिका फर्नांडिस, सुदेश जामसंडेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तसंच वरिष्ठ विद्यार्थी साहिल शिंदे यांनी शिबिरासाठी आवश्यक साहित्याची जबाबदारी सांभाळली तर अशोक सावंत यांनी संपूर्ण प्रक्रियेत सक्रिय सहकार्य केलं. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये टीमवर्क, सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरणाप्रती जागृतीची भावना निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या कार्याचं परिसरातून कौतुक होत आहे. कोकण रेल्वेमध्ये गेटमन म्हणून कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सिंधुदुर्गातील 15 तरुणांवरती बेरोजगारीची टांगती तलवार आहे. प्रभात गट सिक्युरिटीज एजन्सी नवी दिल्ली यांच्या मार्फत जिल्ह्यात गेटमन म्हणून काम करणाऱ्या तरुणांच्या जागी येत्या 1 मार्चपासून माजी सैनिकांना घेतलं जाणार आहे. मी सध्या प्रभात गट सिक्युरिटी एजन्सीमध्ये कोकण रेल्वेमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करत आहे. तिथे आमच्यावर एक मोठ्या प्रकारे अन्याय करत आहेत की आमच्या जागी दुसऱ्या एक्स आर्मी भरायचा त्यांचा पूर्णपणे विचार चालू आहे. म्हणजे पूर्णपणे सगळं माहिती त्यांची त्यांना आपलं प्रमाणपत्र वगैरे सगळं कोकण रेल्वेने अधिकृतरित्या दिलेलं आहे. आम्ही गेली 2.5 वर्ष कोकण रेल्वेमध्ये सध्या आपण तिथे काम करत आहे. तरी सुद्धा आम्हाला विचारात न घेता कोकण रेल्वे आणि एजन्सीने डायरेक्ट
हा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या जागी एक्स आर्मी भरायचे आहेत. याची पूर्वकल्पना 1 महिना वगैरे तर द्यावी, ही आम्हाला त्यांनी दिलेले कुठच्या प्रकारचे लेखी पुरावा म्हणजे आम्हाला दिलेला नाही पत्र वगैरे. तरी सुद्धा आम्हाला बाहेरून समजण्यात आले की तुमच्या जागी एक्स आर्मी पूर्णपणे जरा तुमच्या जागी भरण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांची पूर्णपणे तयारी म्हणजे ट्रेनिंग वगैरे कोकण रेल्वेने दिलेलं आहे, प्रमाणपत्र दिलेलं आहे. ह्याविषयी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय श्री नितेश राणे साहेब पालकमंत्री यांना पूर्णपणे परत नारायण राणे साहेब यांना लेखी पत्र व्यवहार आम्ही केलेला आहे. तरी पालकमंत्र्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्यासाठी मी कोकण रेल्वेशी बोलून याच्यावर सकारात्मक चर्चा करून तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्यात कसं येईल हा आम्हाला पूर्णपणे शब्द दिलेला आहे. तरी पण आज 1 महिना होऊन त्याच्यावर कुठच्या प्रकारचं उत्तर आम्हाला अजून पालकमंत्री साहेबांकडून भेटलेलं नाही. याचा पूर्णपणे सकारात्मक विचार करून कोकण रेल्वेशी बोलून जी एजन्सी आहे त्यांच्याशी बोलून पूर्णपणे आम्हाला तिथे कायमस्वरूपी नोकरी भेटण्यासाठी पूर्णपणे त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न करावे. तसेच आमच्यात बरेच जण विवाह झालेले आहेत. काही नोकरीसाठी अर्धी नोकरी दुसरी नोकरी सोडून भविष्याचा विचार करून इथे काही जण पोरगे आलेले आहेत. तसंच सगळे स्थानिक असून बेरोजगारीचा विचार करून लोकल म्हणजे 18-15 हजाराचा पगार विचार करून पोरांनी नोकरी स्वीकारलेली आहे. बाहेर गोवा या ठिकाणीवरून नोकरी सोडून इथे घराच्या जवळची नोकरी मिळावी या उद्देशाने पोराने गोव्यातली नोकरी सोडून स्थानिक आपल्या सिंधुदुर्गात नोकरी मिळावी यासाठी पोराने बाहेरची गोव्यातली नोकरी सोडून इथे जवळ आपली रुजू झालेले आहेत कामावर. याचा पूर्णपणे कोकण रेल्वे प्रशासनाने आणि स्थानिक पालकमंत्र्यांनी, खासदार साहेबांनी व स्थानिक आमदारांनी याचा पूर्णपणे विचार करून आम्हाला पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे. कधीपासून तिथे नवीन कधीपासून 2 दिवस ही ट्रेनिंग 1 मार्च पासून तिथे नवीन एक्स आर्मी आमच्या जागी रुजू होणार आहे हे आम्हाला पूर्णपणे बाहेरून समजलेलं आहे. याचा पूर्णपणे विचार कोकण रेल्वे प्रशासन तसेच स्थानिक आमदार खासदारांनी विचार करून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा ही आमची विनंती आहे. कोकण रेल्वे प्रशासनाने किंवा अजून बाकी डिपार्टमेंटमध्ये अशा अनेक जागा आहेत. इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहे, SND डिपार्टमेंट आहे, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे. त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांना सामावून एक्स आर्मी लोकांना सामावून घेऊ शकतात. नाहीतर याचा जिथे आम्ही आहोत तिथे आम्हाला ठेवून बाकी डिपार्टमेंटने त्यांना विचार कोकण रेल्वे करू शकते. जर आमचा विचार पूर्णपणे जर नाही केला तर आम्ही रस्त्यावर उतरण्याचा आंदोलनाचा एक इशारा देत आहोत. कुडाळ तालुक्यातील अणाव येथील श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला. नारळी पौर्णिमेला आपले देवस्थान नारळी पौर्णिमेला देवस्थान चालू होतं. त्याच्यानंतर मग दसरा होतो. दसऱ्याचा 9 दिवस कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर मग ते म्हणजे संपूर्ण गावातील लोक जमतात. जत्रेचा शिमलगड हे 9व्या दिवशी जत्रा असते आमची. दसऱ्याचा कार्यक्रम होतो महानवमी म्हणून. नंतर प्रत्येक मानकऱ्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांचे जे हे आहेत रीतिरिवाजाप्रमाणे प्रत्येक मांडावर पहिले कुळकर्पर यांच्या मांडावर जातात देव. त्याच्यानंतर मग लग्न लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तेही परत पावणेर म्हणून असतं तिथे जातात ते. आणि प्रत्येक वकलाच्या 4 मानकरी आहेत ते 4 मानकऱ्यांच्या मांडावर जातात ते. असा तो 8-9 दिवसाचा कार्यक्रम असतो. तो झाल्याच्या नंतर मग 2 जत्रा होतात. मार्गशीर्ष तृतीया आणि दशमी. देवळाची स्थापना जवळजवळ 1980 सालापूर्वी झाली. 1680 पूर्वी स्थापना झालेली आहे. पण त्याच्या पूर्वीचा काही इतिहास आम्हाला काही तसा माहिती नाही. इथे 2 लिंग आहेत.
एक स्वयंभूचं आणि एक रामेश्वराचं आहे. त्याच्यानंतर मग 2 लिंग आणि 2 लिंग स्वयंभूचं आणि रामेश्वराचं, म्हणून स्वयंभूचं आणि रामेश्वराचे असे 2 नंदी आहेत ती. आणि रथाचा उत्सव कसा? रथाचा उत्सव म्हणजे 9 दिवस कार्यक्रम आमचे चालू असतात. आणि जे महाशिवरात्री दिवशी सकाळी 3 वाजल्यापासून तिथे अभिषेक वगैरे होतात. आणि नंतर मग रात्री दुपारी कीर्तन होतं. आणि रात्री परत 12 वाजताला रथाची भव्य आशिषबाजीत मिरवणूक होते. त्याच्यात मग पालखीतले जे स्वयंभू रामेश्वर आहेत ते मूर्ती 2 रथावर ठेवले जातात. मग ते चारी रथाच्या देवळाच्या चारी बाजूला गोल एक फिरवतात रथ. पब्लिक लोक असतात ती. जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नेरूर येथील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान मानल्या जाणाऱ्या श्रीदेव कलेश्वर मंदिरात यंदाही महाशिवरात्री उत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 57 कोटींच्या नळपाणी योजनेचं काम चुकीच्या पद्धतीनं, नगरसेवक देव्या सूर्याजींचा आरोप. कोकण रेल्वेत काम करणाऱ्या 15 तरुणांवर बेरोजगारीची टांगती तलवार. आणि जिल्ह्यात महाशिवरात्रीचा उत्साह. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.